फ्लॉवर म्हणजे इंग्लिशमधलं फूल असा प्रश्न पडतो, पण जेव्हा आपण फ्लॉवरचे वेगवेगळे पदार्थ खातो तेव्हा ते खरंच रुचकर लागतात. असेच फ्लॉवरचे 3 पदार्थ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख रुचकर मेजवानीच्या आपल्या स्वयंपाकघरात आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. चला तर मग तयारीला लागतो आणि मग हे 3 पदार्थ कोणते हे तुम्हाला कळतीलच. फ्लॉवरचा पहिला पदार्थ फ्लॉवर रस्सा भाजी. खरं तर खूप सोपी आहे. गॅस ऑन करूया. तेल साधारण 2 चमचे मोठे, थोडंसं गरम होऊ दे. तोपर्यंत हे वाटण आहे, हे फक्त तुम्हाला सांगतो कसं करायचं आहे. खूप सोपं आहे. एक छोटी वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक छोटी वाटी कोथिंबीर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. पाणी घालून छानपैकी वाटून घ्यायचं आणि हे वाटण तयार करून घ्यायचं. अगदी सोपं आहे. ते तयार करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. एक छोटा चमचा मोहरी. छान ती तडतडली की मग त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. थोडंसं परतल्या त्याच्यामध्ये 2 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरलेले, तेही घालायचे आहेत. एक मोठा टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तोही घालून घ्यायचा आहे. थोडंसं त्याला परतूया. हे छान थोडंसं परतून झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला हे फ्लॉवरचे पीसेस घालायचे. फ्लॉवरचे पीसेस मी मिठाच्या पाण्यात घातलेले आहेत, कारण काय होतं त्याच्यामध्ये जे इन्फेक्टेड गोष्टी असतात त्या निघून जातात. ते सगळे घ्यायचे. साधारण मी हे 150 ग्रॅम घेतलेले आहेत. एक मोठा बटाटा आहे, तोही मी सालासकट घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये मिक्स करूया. पुन्हा थोडंसं परतून घेऊया सगळं. फ्लॉवर आणि बटाटा छान परतून झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. साधारण एक छोटा चमचा. मीठ चवीनुसार. थोडंसं मीठ कमी घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी फ्लॉवर जे आहेत ते मिठाच्या पाण्यामध्ये थोडेसे ठेवले होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण सांभाळू. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. 3 ते 4 आमसूल घालायचे आहेत त्याच्यामध्ये. गूळ आवडीनुसार. एक छोटासा गुळाचा तुकडा. छान आंबट गोड अशी चव येते. आणि कोथिंबीर. आता हे एकदा छान मिक्स करूया. हे सगळं छान एकत्र परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण 2 वाटी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 वाटी जेव्हा आपण वाटण घेतो तेव्हा 2 वाटी पाणी घालायचं आणि मस्तपैकी 5-1 मिनटं त्याला छान उकळवून द्यायचं. म्हणजे काय होतं की फ्लॉवरही छान शिजतो आणि बटाटाही छान शिजतो. झाकण देऊया आणि 5 मिनटात आपली रस्सा भाजी तयार होईल. छानपैकी 5-7 मिनटं झालेली आहे. वाफही आलेली आहे. मस्त फ्लॉवर बटाटा रस्सा भाजी तयार आहे. गॅस बंद. सर्व करून घेऊया. पहिला प्रकार फ्लॉवरचा रस्सा भाजी तयार आहे. पुढच्या पदार्थ बनवण्यासाठी तयारी करून घेऊया. दुसरा पदार्थ फ्लॉवरची भाजी. खूप सोपी आहे, त्याच्यामुळे वेळ न घालवता पटकन चालू करूया. गॅस सुरू करूया. तेल 2 चमचे. तेल मस्त तापलंय. साधारण 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. मोहरी छोटा चमचा. आलं लसणाची पेस्ट 1 छोटा चमचा. त्याच्यावरती लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. साधारण 1 मोठा कांदा किंवा 2 मध्यम कांदे बारीक चिरून घ्यायचे, ते फोडणीला घालायचे. 1 मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, तोही घालून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात सगळे मसाले जातील. हळद पाव चमचा. लाल मिरची पावडर 1 चमचा. तर आपण हे मिक्स करून घेऊया. थोडंसं हे परतून झाल्यानंतर आपल्याला हे फ्लॉवरचे छोटे पीसेस करून घ्यायचे, ते सगळे ह्याच्यामध्ये घालायचे. याच्यावरती आता आपल्याला एक साधारण छोटा चमचा गोडा मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर 1 छोटी वाटी छान त्याच्यावरती पेरायची
एक छोटी वाटी डेसिकेटेड कोकम आणि अगदी शेवटी त्याच्यावरती शेंगदाण्याचा कूट. हे सगळं छानपैकी मिक्स करूया. हे छान परतल्यानंतर ह्याच्यावरती फक्त आपल्याला पाण्याचा हपका मारायचा आहे. फ्लॉवर शिजण्यासाठी फक्त तेवढं पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा आपण छानपैकी त्याला परतून घेऊया. झाकण ठेवायचं आणि 5 ते 7 मिनिटं छानपैकी फ्लॉवर शिजेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे, म्हणजे फ्लॉवरची भाजी तयार होईल. सो अशा प्रकारे झटपट होणारा फ्लॉवरचा दुसरा पदार्थ म्हणजे फ्लॉवरची भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. हा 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 हा, गोड्या मसाल्याचा जो स्वाद आहे ना तो खूपच छान असतो. आता ही सर्विंग प्लेटमध्ये काढूया. सो अशा प्रकारे हा दुसरा पदार्थ तयार आहे, फ्लॉवरची भाजी. आणि झटपट तिसरा पदार्थ बनवण्याची तयारी करून घेऊया. सो अशा प्रकारे फ्लॉवरचा तिसरा आणि चमचमीत पदार्थ आपण बनवतोय. एका बाजूला आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे. फ्लॉवरचे मोठे मोठे पीसेस ठेवलेले आहेत. आता ते आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे. पाण्यामधनं थेट आपण गरम तेलात घालणार आहोत, त्याच्यामुळे सांभाळून करायचंय. छान असे फ्राय करून घ्यायचे आणि ह्याचा थोडासा लालसर रंग झाला की सगळे छानपैकी काढून घ्यायचे. गॅस बंद करूया. ह्या थोड्याशा लालसर रंगावरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे काढले की आपल्याला आता मॅरिनेशनची तयारी करायची. एक बोल घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे, साधारण एक छोटी वाटी. बेसनाचं पीठ हे मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे, ते आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. 2 मोठे चमचे. त्याच्याने एक टेक्स्चर खूप छान येतो. तांदळाचं पीठ क्रिस्पीपणासाठी 1 मोठा चमचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे चाट मसाला. आपल्या आवडीनुसार थोडासा मी जास्त घालतोय. धणा पावडर 1 छोटा चमचा. जिरा पावडर 1 छोटा चमचा. 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर. आलं लसणाची पेस्ट 1 चमचा. मीठ चवीनुसार. थोडंसं कमीच घालायचं आहे कारण चाट मसाला आहे त्याच्यामुळे त्याच्यातही खारटपणा असतो. 1 अर्ध लिंबू आणि 1 छोटी वाटी छानपैकी कोथिंबीर. हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्लॉवर जे आपण तळून घेतलेले आहेत ते मिक्स करूया. पूर्ण छान मॅरिनेट होणं अत्यंत गरजेचं आहे. सगळं छान मसाला त्याला लागलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला पॅन घ्यायचा आहे. गॅस ऑन करूया. 1 मोठा चमचा बटर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये छान असं बटर वितळल्या त्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ह्या अशा मध्ये कापून घेतलेल्या आहेत. 4 मिरच्या घेतोय मी. 1 मोठा चमचा लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या. उभा चिरलेला 1 छोटा कांदा. सिमला मिरची 1 छोटी. थोडे थोडे मोठे पीसेस ठेवायचे आहेत त्याचे. आपण कलरफुल मिरच्याही वापरू शकतो. हे थोडंसं टॉस करून घ्यायचं. थोडासा लसूण लालसर झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये जे फ्लॉवर मॅरिनेट आपण केलेले आहेत ते सगळे घालायचे आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे. हा मसालाही त्याच्यामध्ये घालायचा आहे जो राहिला आहे तो. आणि आता आपल्याला हे कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे. छान हाय फ्लेमवरती असं रोस्ट झालं की त्याच्यावरती अगदी शेवटी गॅस बंद करायचा. त्याच्यावरती बटर घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा त्याला मस्तपैकी परतून घेऊया. सगळं बटर छान त्याला लागेल. आता ही सर्व करून घेऊया. फ्लॉवरचे 3ही पदार्थ तयार आहेत. फ्लॉवरचा रस्सा, फ्लॉवरची भाजी आणि फ्लॉवर रोस्ट. अनेक जणांना हा प्रश्न असतो की फ्लॉवर आणला की त्याचं काय करायचं, कारण फ्लॉवर असा मोठा मिळतो आणि मग एखादा पदार्थ करायचा तर तो फ्लॉवर राहतो. त्यामुळे अगदी सोपं आहे. हे 3ही पदार्थ तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला कळवण्यासाठी काय करायचं आहे तर रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे.
लाईक करायचं आहे आणि त्यावरतीच कमेंट करून आम्हाला कळवायचं आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुमची इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.